Find radius of curvature of the curve. Find radius of the curvature of the curve. Root x plus root y equal to 1. Root x plus root y equal to 1. Add 1 comma 4, 1 by 4 comma 1 by 4. Add 1 by 4 comma 1 by 4. दो 1 by 4 काय सांगितलं given find radius of curvature of the curve. Y is equal to, not y is equal to, root x root x plus root y is equal to 1 by 4 is equal to 1. 1 by 4 At 1 by 4 comma 1 by 4 point दिले बघितलं आपण given equation of curve is root x plus root y is equal to 1. बघा इकडे root x चं डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 root x बरोबर इंटू x चं घ्यायचं मधल्या टर्मचं x चं डेरिव्हेटिव्ह 1 प्लस 1 upon 2 root y into dy by y चं डेरिव्हेटिव्ह dy by dx is equal to 0. ओके देन हा तिकडे हा पॉझिटिव्ह आहे तिकडे पाठवला काय होईल निगेटिव्ह 1 upon 2 root y dy by dx is equal to minus 1 upon 2 root हा 2 आणि हा 2 cancel dy by dx is equal to हा y तिकडे गेला root y हा मायनस साइन तसं root y upon root x बरोबर हा रूट y इकडे गेला आणि हा रूट x हे मायनस साइन तसंच हा इकडे गेला रूट y हा रूट x आणि हा dy by dx इकडे. ओके पण किंमत काय दिली y ची किंमत x ची किंमत ही y ची किंमत मायनस अंडर रूट ऑफ 1 by 4 डिवाइडेड बाय अंडर रूट ऑफ 1 by 4. मग काय आली किंमत -1. ओके हे दोन्ही कॅन्सल झाले उरला काय मायनस y ची किंमत काय दिली 1 by 4. दोन्ही सिमिलर क्वांटिटी मध्ये काही असू द्या सपोज इथं एक असेल इथं पण एक असेल हे दोन्ही कॅन्सल होतात मग इथे 100 असू द्या इथे 100 असू द्या दोन्ही काय होतील कॅन्सल होते उरतो काय मायनस राहिला तरी पण काय मायनसचा काही संबंधच नाही त्याच्याशी मायनस साइन मायनस बाजूला इथं नाही कॅन्सल होणार कारण दोन्ही वेगवेगळे आहेत पण दोन्हीची किंमत काय आली सारखी दिलेली. ओके इथं आली पहिलं देन अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. याला मी 2 नंबर दिलाय हे इक्वेशन जे आहे याला 2 याला 1 नंबर दिला. आता बघा दोन गोष्टींचा काय भागाकार आहे आपण दुसरा रूल वापरू शकतो. एक रूल काय डेरिव्हेटिव्हचा भागाकाराचा नियम किंवा डेरिव्हेटिव्हचा गुणाकाराचा नियम दोन्ही वापरू शकतो इथे. तर डेरिव्हेटिव्हचा भागाकाराचा नियम काय d dx of u by v is equal to dm dash minus nd dash upon d square. आणि डेरिव्हेटिव्हचा गुणाकाराचा नियम काय फर्स्ट कॉन्स्टंट सेकंड डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड कॉन्स्टंट फर्स्ट डेरिव्हेटिव्ह. तिथे दोन्ही पण दिलेले बघ तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं पहिल्यांदा डिनॉमिनेटर घ्यायचं d म्हणजे डिनॉमिनेटर n म्हणजे न्यूमरेटर डॅश म्हणजे त्याचं डेरिव्हेटिव्ह. पहिल्यांदा डिनॉमिनेटर घ्यायचा हा न्यूमरेटरचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा न्यूमरेटरचा डेरिव्हेटिव्ह मायनस न्यूमरेटर घ्यायचा डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह
डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर करायचा. मग आता आपण इथे दोन रूल वापरू शकतो. आपल्याला dy बाय dx काय दिलेलं आहे, मायनस अंडर रूट ऑफ y डिवाइड बाय अंडर रूट ऑफ x. आपण याला इकडे जर घेऊन आता हा इथे कोणता रूल वापरावा लागेल, भागाकाराचा. पण एखाद्याला भागाकार जमत नसेल त्याने काय करायचं, याला इकडे घेऊन जायचं आणि गुणाकाराचा वापरायचा. कोणत्याने सॉल्व्ह करायचं सांगा, भागाकार. मग म्हणायचं याला मी खाली लिहितो, इक्वेशन नंबर 2. ओके, डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x d2y by dx स्क्वेअर. काय रूल आहे, डिनॉमिनेटर लिहायचं सगळ्यात पहिला, मायनस साइन बाजूला काढून घेतले, डिनॉमिनेटर बरोबर. न्यूमरेटरचं डेरिव्हेटिव्ह सांगा, रूट y चं डेरिव्हेटिव्ह काय, 1 अपॉन 2 रूट y इंटू dy by dx. d and dash minus n numerator b dash डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह. डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह काय, 1 अपॉन 2 रूट x डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर रूट x चा ओके. देन इज इक्वल टू मायनस रूट x ची किंमत किती आहे, बघा हा कॅन्सल झालेला आहे ऑलरेडी बरोबर. रूट x ची किंमत 1/4 इंटू 1 अपॉन 2 रूट ऑफ 1/4 इंटू dy बाय dx. dy बाय dx ची किंमत किती आहे, dy बाय dx -1 मायनस हा किती आहे 1 आणि हा 2 डिवाइडेड बाय रूट x चा स्क्वेअर. म्हणजे इथं काय होईल, फक्त रूट आणि स्क्वेअर निघून गेला, खाली काय उरला x, आणि x ची किंमत काय आहे बरोबर. इज इक्वल टू हा 1/4 हा 1/4 कॅन्सल, मग उरला काय मायनस साइनचा सुद्धा येत अगोदर हा ब्रॅकेट, इथे उरला 1/2 आणि इंटू -1 हा 1/2 इंटू हा -1 पुढे याला मायनस 1/2 डिवाइडेड बाय 1/4 इज इक्वल टू मायनस 1/2 डिवाइडेड बाय 1/4. अर्धा अधिक अर्धा किती झाले 1 -1 डिवाइड बाय 1/4. मायनस मायनस काय झाले प्लस झाले, हा 4 वरती गेला, किती आले +4. मायनस मायनस प्लस कसं काय, दोन मायनस असतील तर प्लस होतं. ओके, +4. देन हा आला आपला d2y बाय dx स्क्वेअर. आपल्याला रोज विचारलाय 1 + dy बाय dx ब्रॅकेटचा स्क्वेअर रेस टू 3/2 डिवाइडेड बाय d2y बाय dx स्क्वेअर इज इक्वल टू 1 + dy बाय dx किती आलाय -1 चा स्क्वेअर रेस टू 3/2 डिवाइडेड बाय हा किती आला 4 -1 चा स्क्वेअर किती येतो 1 टाका तर 3/2 काढा 1 याचा 3/2 1 येतो. चेक करा, त्याचा 3/2 एकट्याचा नाही घ्यायचा, दोन्हीचा घ्यायचा, ब्रॅकेटला 3/2 आधी त्यांची ॲडिशन करून घ्यायची 2 रेस टू 3/2 नाही, आधी ॲडिशन करून घ्यायची. स्क्वेअर 1 + 1 2 केला आणि भागिले मग नाही रेस टू मग 3/2 केला, किती आला 1 3 यायला पाहिजे. किती येतो बघा, आन्सर आहे बघा 2 रेस टू
3 by 2 divided by 4. 0.33. 4 येऊन राहिला 4. पूर्ण उत्तर सांगू सर शेवट हां 0.008 2 raised to 3 by 2 करा. अरे पटकन करा ना, तुम्ही डिप्लोमाचे स्टुडंट आहे ना रे. फास्ट यायला पाहिजे ना, तुम्ही लहान मुलं म्हणतात. 4 येते सर. कसं काय 4 3 येईल? by 2. 2 raised to 3 by 2. ला ब्रॅकेट टाक ना, ब्रॅकेट टाक ना, असं डायरेक्ट चालत असतं. तर 4 येते. पण 1 येते काय? is equal to 1. चेक करा. पण इथे आन्सर दिलेला आहे, दाखव करायचं. हे काय 2 raised to 3 by 2 2.8 पॉईंट. मला अजून कॅल्सियस वापरता येत नाही, त्याच्यात तुमची चूक नाही. मी घरी काही करतच नाही. 2.828 divided by 4 is equal to 0.707. तुमचं वॉल्यूम काय कसं काय करतो? हे काय 2 raised to 4 show that radius of curvature of the curve. Show that radius of curvature of the curve x square plus y square is equal to 25 at point minus 3 comma 4 at point minus 3 comma 4 is 5. म्हणजे आन्सर पण दिलेलं आहे, शो दॅट असलं आन्सर पण दिलेलं असतं. बरोबर? तुम्हाला काय दाखवायचं, रेडियस ऑफ कर्वेचर किती दाखवायची? 5. Therefore given equation of curve is x square plus y square is equal to 25. Differentiate equation 1 with respect to x का ये twice x plus twice y dy by dx equal to 0. Twice y dy by dx हा तिकडे गेला, काय होईल? मायनस twice x. हा 2 कॅन्सल. dy by dx is equal to हा मायनस x, हा y खाली जाईल, मायनस x अपॉन y. इक्वेशन नंबर 2. dy by dx पॉइंट टाका, x आणि y ची किंमत काय? x आणि हा y. x ची किंमत किती आहे? -3 आणि y ची किंमत 4. मग काय आला आन्सर? 3 by सर तो कॅन्सल करतो, मग प्लस आणि एक मायनस पाहिजे का? प्लस प्लस असताना आपण कॅन्सल होईल. हा का? नाही, वरती 2 आणि -2 कॅन्सल केला तो मायनसचा याचा संबंध नाही. आता सपोज दोन्ही साईडला 2 आहे, मायनस तसंच ठेवलेलं आहे. इथं प्लस जरी असलं तरी दोन्ही कॅन्सल झाले असते. तर ते बेरजेचे जसं निगेटिव्ह निगेटिव्ह प्लस होतं गुणाकारामध्ये, पण निगेटिव्ह निगेटिव्ह बेरजेमध्ये काय होतं? मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल ते त्याला लागलं जातं. फॉर एक्झाम्पल -3 into -2 is equal to 6. -3 -2 -5. ओके. आणि +3 -2 और -3 + 2
काय होतं -1. -1. मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल ते लागलं जातं. समजतंय? ठीक. अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इक्वेशन 2 ला डिफरन्शिएट करा. काय होईल? d2y बाय dx स्क्वेअर इज इक्वल टू, मग तुम्हाला आता गुणाकाराचा आणि भागाकाराचा मग जे दोन रूल सांगितले कोणता वापरायचा? भागाकाराचा. dn डॅश मायनस nd डॅश अपॉन d स्क्वेअर. हे मायनस साइन तसंच ठेवलं. पहिलं काय घ्यायचं? डिनॉमिनेटर y, न्यूमरेटरचं डेरिव्हेटिव्ह, x चं डेरिव्हेटिव्ह 1 मायनस न्यूमरेटर x, डिनॉमिनेटरचं डेरिव्हेटिव्ह काय? dy बाय dx डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर y स्क्वेअर. ओके, देन इज इक्वल टू मायनस y ची किंमत काय? 4 मायनस x ची किंमत काय? -3 dy बाय dx ची किंमत काय? 3/4 डिवाइडेड बाय y स्क्वेअर मीन्स 4 चा स्क्वेअर मीन्स 16 इज इक्वल टू -4 माइनस माइनस प्लस 3 3 9/4 डिवाइड बाय 16 इज इक्वल टू 4 4 16 16 माइनस 9 डिवाइड बाय 4 डिवाइड बाय 16. ओके फाइन. इज इक्वल टू माइनस 16 पण 9 गेले 7 64 किती येतात बघा. सर तो 4/16 ना, मग 64 होतं. -0.10 इथं मायनस मायनस काय झालं? प्लस प्लस. मायनस मायनस प्लस. मग हा 16 माग 4 चौक 16 9 आणि लक्ष मायनस साइन तसं 16 9 किती होतं? 25 डिवाइड बाय 16 चौक. सर पण तो डिवायडेशन आहे ना. डिवायडेशनला आहे. याचा रूल काय असतो? a अपॉन b डिवाइड बाय c अपॉन d. मग या दोन्हींचा गुणाकार होतो, या दोन्हींचा आणि या दोन्हींचा गुणाकार. मग आता हे काय होतं? a अपॉन b हा उलटा होतो b अपॉन c, म्हणजे b आणि c चा गुणाकार झाला. सिमिलरली तर b आणि c चा गुणाकार झाला. ओके. -0.13 मग रो काढायचा आहे. काय फॉर्म्युला आहे? 1 प्लस dy बाय dx ब्रॅकेटचा स्क्वेअर रेस टू 3/2 डिवाइडेड बाय d2y बाय dx स्क्वेअर इज इक्वल टू 1 प्लस dy बाय dx किती दिलाय? 3/4. हा बघा इथे त्याचा स्क्वेअर करा पटकन कॅल्क्युलेट इज इक्वल टू रेस टू 3/2 डिवाइडेड बाय माइनस ऑफ 25 डिवाइडेड बाय 64. हे माइनस साइन सगळ्यांना लागेल. कॅल्क्युलेट करा. याचा आन्सर येत यायला पाहिजे. चेक करा.